विचारच घटनाबाह्य आणि घटनेची पायमल्ली करून उभं राहिलेल्या असल्यामुळे त्यांच्याकडनं किंवा अध्यक्षांकडनं आपण आपल्या न्यायाची अपेक्षा करणं हे चुकीचं आहे. बापट जे घटना तज्ञ आहेत, उल्हास बापट, ऍडव्होकेट उल्हास बापट साहेब, त्यांची मुलाखत आपण सर्वांनीच पाहिली असेल. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना जी आपल्या देशाचं एक लोकशाही राज्य म्हणून जी आपली आजपर्यंत ओळख होती, ती आज ओळख ही संपूर्ण जगासमोर आज पुसली गेली आणि आपण हुकुमशाहीकडे वाटचाल केलेली आहे हे आजच्या निकालातून स्पष्ट झालेलं आहे. त्याच्या पुढे जनतेने विचार केला पाहिजे की आपण हुकुमशाहीकडे जायचं की लोकशाहीकडे जायचं, हे सर्वसामान्य जनतेने आता मतदानाच्या वेळेला विचार केला पाहिजे. कारण पुढचे भविष्यात याचे परिणाम हे फार भयानक असतील आणि हे आपल्या देशाला घातक असतील. सिंधुदुर्गच्या राजकारणामध्ये काही फरक पडणार नाही, कारण त्यांच्याकडे असं काही मोठं या भागात नाहीये. या भागात पहिल्यापासून जी राजकीय या भागाची जी रचना आहे ती त्याच पद्धतीने जशी आहे तशीच आहे, त्यात कोणताही फरक नाही. कारण आजही उद्धव साहेबांना, बाळासाहेबांना मानणारा जो शिवसैनिक आहे तो आजही योग्य ठाम आहे आणि आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेशीच संलग्न आहे. उद्धव साहेबांच्यावरती निष्ठा ठेवून आहे आणि उद्धव साहेबांच्याच पाठीशी ठामपणे राहणार आहे. बघा, आता स्पष्ट झालेलं आहे की त्यांनी सर्वच कायदा हातात घेतलेला आहे, कायदा पायदळी तुडवलेला आहे, घटना पायदळी तुडवलेली आहे. त्याच्यामुळे आता आपण जनतेच्या दरबारातून न्याय मिळवूया, निवडणुकीला सामोरं जाऊया. त्यांच्यात जर खरोखरच ताकद असेल आणि त्यांना जर वाटते की त्यांना बहुमत आहे, त्यांच्याकडे सर्व देशामध्ये त्यांना बहुमत आहे, मग त्यांनी जी ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरसाठी जायला का घाबरतात? त्यांनी गेलं पाहिजे. जर त्यांना जर थम्पिंग मेजॉरिटी जर त्यांच्याकडे, तर त्यांना घाबरायची गरज नाही, त्यांनी गेलं पाहिजे. जनतेचा जो निर्णय तो त्यांनी स्वीकारला पाहिजे. कुठेतरी त्यांना जर जी काही भीती वाटते त्यासाठी ते जर ईव्हीएमच्या मागे किंवा ईव्हीएमचा जर आसरा घेत असतील तर हे कुठेतरी चुकीचं आहे आणि याचा त्यांनी विचार केला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.